खरं तर मी कोणालाच आणि कशालाच घाबरत नव्हतो आणि हाच त्यांचा म्हणजे माझ्या जीवसच्या कंठस्थ मित्रांचा प्रॉब्लेम होता. मी कशाला तरी घाबरावा आणि त्यावरून त्यांना मला चिडवण्याची संधी मिळावी अशी त्यांची मनापासून इच्छा होती. आमच्यापैकी कोणी अंधाराला घाबरायचा, कोणी चार चौकात बोलायला घाबरायचा, कोणी सापांना भ्यायचा. साधी बिनविषारी धामण दिसली तरी त्याची बोबडी वळायची. कुणी अगदीच इतर कशाला नाही तर बायकोला घाबरायचाच. कोण कशाला घाबरतो हे एकदा कळलं की त्याची टर उडवायला किती मज्जा येते हे काय सांगायला हवं. तर सर्वजण मी कशाला घाबरतो हे हुडकून काढण्याच्या जाम मागे लागले होते. म्हणून त्यांनी माझ्यावर एकदा रबरी साफ फेकला. पण घाबरण्याऐवजी मला खूप हसायलाच आलं. मग एकदा आम्ही दामूअण्णाच्या बागेतील आंबे चोरायला भर रात्री गेलो. तिथे अंधारात मला पुढे करून हे सर्व मागच्या मागे गायब. पण तरी मी घाबरतो होय. मी माझी पिशवी बिनधास्त आंब्यांनी भरून घेतली आणि मग एक चांगलासा पिकलेला आंबा चोखत बांधावर बसून राहिलो. हे सगळे अचानक पाठीमागून आले आणि भो करणार एवढ्यात मीच त्यांना कोय फेकून मारली. बिचारा धोंडू तर मानेवर भूत बसावं इतका घाबरला आणि आमची तर हसून हसून मुरकुंडी वळाली. निडरपणाच्या अशा छोट्या मोठ्या चाचणी परीक्षांमध्ये मी पैकीच्या पैकी गुण मिळवल्यावर त्यांना माझी अंतिम परीक्षा घ्यायची खुमखुमी आली. मीही मागे हटणार नव्हतो. नाही आपण कोणाच्या बापाला भीत तर नाही भीत. आमच्या गावापासून मैलभर अंतरावर मुंजाची विहीर होती. विहीर कसली आडच तो. भर उन्हाळ्यातही तिथे अर्ध्यापर्यंत पाणी असायचे. पण गावाचा गाळा पाणी टंचाईने कोरडा पडला तरी मुंजाच्या विहिरीवर जाण्याचं धाडस कोणी करायचं नाही. कारण ही खास मुंजाची राखीव विहीर होती. यायला जायला एकच पायवाट, तीही निबीड रानातून. म्हणून मग पाटाचं गढूळ झालेलं पाणी एक वेळ पिऊ पण मुंजाच्या विहिरीवर जाणं नको असंच लोकांचं मत होतं. शिवाय हा विहिरीवरचा मुंजाही शांत थोडीच होता. दर 7-8 महिन्यानंतर गावातील एकाच्या तरी मानगुटीवर बसायची त्याला इच्छा व्हायची. आणि तसंच झालं की शेजारच्या गावातील मांत्रिकाच्या पोटापाण्याचा प्रश्न 6 महिन्यांसाठी तरी सुटायचा. तर अशा त्या मुंजाफेम विहिरीवर मी एक रात्र तीही अमावस्येची घालवायची. आणि जर का दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मी सही सलामत असेन तर मी पैज जिंकली. मग धोंडू आणि इतरांनी दुसऱ्या रात्री गावकाराच्या खुराड्यातील गावठी कोंबडा पळवायचं आणि त्याचं झणझणीत सुक्कं बनवून मला खायला घालायचं असं ठरलं. ठरल्या दिवशी अमावस्येला आम्ही चौघंही मुंजाच्या विहिरीवर पोचलो तेव्हा अंधुकसं दिसतच होतं. तासभर माझ्याशी गप्पा गोष्टी करून जास्त रात्र व्हायच्या आधीच तिघंही घरी गेले. माझ्या घरी आम्ही शेजारच्या गावात नाटक पाहायला जातोय असं सांगून बाहेर पडलो होतो. म्हणजे पहाटेपर्यंत परतलो नाही तरी काही काळजी नव्हती. ते तिघं गेले आणि रात्र दाटून यायला सुरुवात झाली. अमावस्या होती तरीही असंख्य तारकांच्या उजेडात अंधुकसं का होईना पण दिसत होतं. बाजूच्याच एका पसरट कातळावर बसून मी बराच वेळ तारे निरखत होतो. ध्रुवतारा आणि सप्तर्षी मी बरोबर ओळखले. दूरवर क्षितिजाकडे आकाशगंगा ही दगडी पाटीवर लिहिलेली उजळणी हाताने पुसावी तशी दिसत होती. हळूहळू हवेतील गारवा वाढू लागला. शेकोटी पेटवाविषयी वाटत होती पण सकाळी निखारे दिसले तर मी अंधाराला घाबरलो असे वाटून माझे डांबरट मित्र कोंबडीवड्यांना नाही म्हणतील म्हणून ती कल्पना मी मनातून काढून टाकली. आणखी थोडा वेळ झाला. रात्र आडाच्या पाण्यासारखीच काळीकुट्ट व्हायला लागली आणि तेव्हाच आडापलीकडच्या रानातून कोल्हेकोई ऐकू आली. मला बरं वाटलं. चला सोबतीला कुणीतरी आहे. मीही मग दोन्ही हात तोंडाजवळ धरून फसवा आवाज काढायला सुरुवात केली. बिचारे कोल्हे माझ्या आवाजाला प्रतिसाद द्यायचे. मग थोड्या थोड्या वेळाने जागा बदलून कोल्हेकुई करायचो आणि बिचारे गोंधळात पडायचे. हळूहळू ते आडाच्या जवळ येऊ लागले.
एखादा कोल्हा माणसाला काही करणार नाही, पण जर ते कळपात असतील तर मात्र तुमची खैर नाही. पण मी सांगितलं ना, मी कुणाच्या बापालाही भीत नव्हतो. पूर्ण ताकदीनिशी मी ढाण्या वाघाची डरकाळी फोडली. आणि बिचारी कोल्ही वाट फुटेल तिथे धावू लागली. झुडपातून, पाळापाचोळ्यातून त्यांची लांब लांब जाणारी पावले ऐकू आली. भूक लागली तशी मी खिशातून चणे काढले आणि एक एक दाणा अगदी संथपणे चवीने चघळू लागलो. विहिरीवर ओथंबलेल्या वडावर कधीपासून एक रातवा घुमत होता. मी शुकशुक केलं आणि आपली मान अर्धगोल फिरवून त्याने मोठ्या डोळ्याने माझ्याकडे पाहिलं. मी विहिरीच्या कठड्यावर ओणवा होऊन चण्याचा हात पुढे केला, पण बिचारा घाबरून आपले कधीही न वाजणारे पंख पसरून रानात उंदरं शोधायला निघून गेला. तो गेल्यावर करायला अगदी काहीच उरलं नाही. म्हणून मग मी विहिरीच्या पाण्यात डोकावून आतला मुंजा कुठे दिसतो का ते पाहू लागलो. पण आज मुंजाची ही ड्युटी कदाचित दुसऱ्या कुठल्या तरी आडावर लागली असावी. पाण्यात काहीच नव्हतं. वरच्या नक्षत्रांचं प्रतिबिंब, अचानक सुळक्या मारून जाणाऱ्या काही मासोळ्या आणि बस तेवढंच. त्या काळ्याशार पाण्याकडे बघून मला कसंसंच वाटायला लागलं. म्हणून मी तिथेच विहिरीच्या कठड्याला टेकून खाली बसलो आणि गुडघ्यात डोकं खुपसून झोप येण्याची वाट बघू लागलो. डोळा लागत होता इतक्यात कोणाची तरी पैंजणे वाजली. मी लगेच मान वर करून आसपास नजर फिरवली. तो भास नव्हता, कारण मला भासभीस काही होत नाही. ती पैंजणे पुन्हा वाजली. मी उठून उभा राहिलो. आपले दोस्तच आपली टरकवायला गुपचूप हे चाळे करत तर नसतील, असंच पहिला डोक्यात आलं. पण ते तिघं रात्री जोराची लागली तरी दाराबाहेर जात नाहीत. ते कसले रात्र मुंजाच्या रानात काढतील? म्हणजे खरंच आता इथे माझ्याशिवाय कुणीतरी आहे म्हणायचं. मी मोठ्याने ओरडलो, कोण आहे रे तिकडे? समोर या, घाबरायचं काही कारण नाही. आणि वडाच्या पाठून खरोखर कुणीतरी हळूहळू सरकत माझ्या दिशेने येऊ लागलं. पण मी घाबरलो नाही, तसाच उभा राहिलो. नजरेच्या टप्प्यात आल्यावर ती दिसली. इतकी सुंदर मुलगी मी माझ्या संपूर्ण आयुष्यात पाहिली नव्हती. लांब सडक केस, कोरलेल्या भुवया, मोहक चेहरा, कपडेही गावातल्या इतर मुलींपेक्षा बरेच वेगळे होते, पण तिला शोभून दिसत होते. नकळत माझ्या तोंडून शब्द उमटले, आईला अप्सरा. अप्सरा नाही, पूर्वा. पूर्वा नाव आहे माझं. जे कोण असशील ते, पण इथे काय करतेस? तेही या वेळेला? मी तिच्या खांद्यावरून मागे पाहिलं, पण तिच्यासोबत कोणी आहे असं वाटत नव्हतं. हा प्रश्न मी तुलाही विचारू शकते, ती ऐटीत म्हणाली. मी चाट पडलो. इतकी बिनधास्त मुलगी असू शकते असं मला स्वप्नही पडलं नसतं. ओळख पाळख काही नाही, आली सरळ अरे तुरेवर. आता हिला इथून कसं कटवायचं यावर मी विचार करत असतानाच ती पुढे म्हणाली, अरे त्याचं काय आहे ना, माझी आणि माझ्या चुलत बहिणीची म्हणजे अपूर्वाची लागली पैज. म्हणे गावाबाहेर अशी अशी विहीर आहे, तिथे कोण मुंजा का पुंजा झपाटतो वगैरे. मी नाही विश्वास ठेवत असल्या गोष्टीवर. चांगलंच चिडवलं तिला. तेव्हा म्हणाली, राहून दाखव एक रात्र विहिरीवर, मग समजेल. मी म्हटलं, राहते की त्यात काय, पण देणार काय बोल, ती आयफोन म्हणाली. आणि मी एका पायावर तयार झाले. रात्री सर्व झोपले तेव्हा मागच्या दाराने सटकले आणि पोचले इथवर. एकच तर पायवाट आहे थेट. आता फक्त 5 तास उरले, मग आयफोन मिळणार. आयफोन ते काय असतं? मी नकळून विचारलं. चल चेष्टा करू नकोस. तू इथे का आलास ते सांग. आणि हे काय घातलंयस तू? नवी फॅशन आहे का? माझ्या सदऱ्याकडे निरखून पाहत ती म्हणाली. मी थोडा खट्टू झालो, म्हणून मीही भुवया चढवीत म्हणालो, तूही काय घातलंयस हे? ए हॅलो, जीन्स आणि टॉप म्हणतात याला, ती नाक उडवत म्हणाली. मुली साडीतच बऱ्या दिसतात पण, माझं मत मी मांडलं आणि पुन्हा विहिरीच्या कठड्याला टेकून खाली बसलो.
तशी तीही माझ्या जवळ बसली. मी थोडासा दचकलोच. कुणीही नाही हे ठाऊक असूनही मी आसपास पाहिलं. गावात 12 फूट लांबून मुलीशी बोललो तरी बोभाटा होतो. इथे मध्यरात्री एक अप्सरेसारखी मुलगी एकांतात मला खेटून बसली आहे ही गोष्ट गावात कळली तर बाबा चपलेने हाणतील मला. मी थोडा दूर सरकलो तशी तीही माझ्याजवळ सरकली. म्हणाली, तू सांगितलं नाहीस. काय आता, तू कसा काय इकडे? पैजच लागले आमची पण. मला वाटलंच. कितीची रे, कितीची सांग ना प्लीज. एका कोंबड्याची. कोंबडा म्हणजे तो चिकनवालाच ना, त्याचं काय करणार तू? काहीतरी मोठं मागायचं ना. मलाही मनातून वाटत होतच, एवढ्या मोठ्या पैजेसाठी एक कोंबडं कमीच आहे म्हणून. निदान बोकड तरी मागायला पाहिजे होता. मी मनातून हळहळत असतानाच तिचा पुढचा प्रश्न आला. मी पण तू आलास कुठून? फणसवाडीतून. अय्या खरंच, मी पण तिथूनच येते. ए फणसवाडीत कुठे सांग ना? मधल्या आळीत. पण तुला कधी पाहिलं नाही गावात? कसा बघशील, मी कालच आले ना मुंबईवरून. कुणाकडे? पवारांकडे. कुठले पवार? गावात 50 पवार आहेत. शाळेजवळचे पवार असंच म्हणतात सगळे त्यांना. अच्छा, म्हणजे धोंडूच्या घरी? पण त्याने सांगितलं कसं नाही मला? ए धोंडू काय म्हणतोस रे, आजोबा आहेत माझे. तुम्ही गावची मुलं ना कोणालाच रिस्पेक्ट देत नाही. तिने लटक्या रागाने म्हटलं. मला आता तिचं असं बोलणं आवडू लागलं होतं. ती खोटं बोलते आहे हे उमगूनही मी तिच्याशी गप्पा मारत होतो. धोंडू माझ्यापेक्षा 1 वर्ष मोठा होता आणि मुंबईहून कुठलेही पाहुणे त्यांच्याकडे आल्याचं त्याने सांगितलं नव्हतं. मुलगी थोडी विचित्र होती, बिनधास्त होती, पण गोड होती. स्वतःशीच हसत मी एक चणा तोंडात टाकला. ए एकटा एकटा काय खातोस, मलाही दे. मी खिशातून गुपचूप मुठभर चणे तिच्या हातावर ठेवले. तिने त्यातला एक तोंडात टाकला. किती चिवट आणि कडू आहेत रे हे, कोणत्या दुकानातून घेतलेस? आजच सकाळी घेतले शेजारच्या गावच्या नाम्या दुकानदाराकडून. पण घेतले तेव्हा छान गरमागरम होते. मी चण्यांचा वास घेतला. इतक्या लांब जायची काय गरज होती तुला? गावातल्या भवानी शॉपी मधून घ्यायचे ना. आता मात्र ती आमच्या गावातलीच नाही यावर माझं पक्क मत झालं. कारण आमच्या गावात कुठलं दुकानच नव्हतं. शेजारच्या पाटगावातील ती असेल कदाचित आणि आपलं धाडस कोणाला कळू नये म्हणून खबरदारी घेत असावी. पण तिला धोंडूचं घर कसं माहीत? थोडीफार इकड तिकडची बडबड करत तिने जांभई दिली, पाय ताणले. मी तिच्या पायांकडे पाहिलं. तिच्या फक्त एकाच पायात छोट्या घुंगरांचे पैंजण होते. हे पाहून मी बुचकळ्यात पडलो. दुसरं हरवलंय का? मी विचारलं. हरवलं नाही काही, एकाच पायात घालतात हल्ली. आमच्याकडे फॅशन आहे. मुंबईत सध्या फॅशनच्या नावावर काय काय चालू आहे यातलं मला काहीच ठाऊक नव्हतं. मुली एका पायातच पैंजण घालतात, मग मुलांनीही एकाच हाताचा शर्ट घातला तर कशी दिसतील याची मी कल्पना करू लागलो. पण नुसत्या त्या कल्पनेनेच मला हसू आलं. ए काय हसतोस रे एकटाच, मला पण सांग. तिचा प्रश्न तयारच होता. पण हसतच मी उठलो. मला केव्हापासून घाईची लागली होती. पण हिला कसं सांगायचं म्हणून मी फक्त येतो हा लगेच असं सांगून झाडांमागे जायला निघालो. जाशील ना एकटा की येऊ सोबत भीती वाटत असेल तर? मी कुणालाच घाबरत नाही. मी माझ्या नेहमीच्या बढाईकोर स्वरात उत्तर दिलं आणि आवाज येणार नाही इतक्या दूरवर जाऊन आपलं काम उरकलं. परतलो तेव्हा विहिरीवर कोणीच नव्हतं. ती आपल्यासोबत गंमत करत असेल असं वाटून मी तिला आसपास शोधलं, हाका मारल्या. पण काहीच उत्तर आलं नाही. शेवटी काळजीने मी विहिरीत डोकावून पाहिलं. विहिरीचं ते काळशार गहिरं पाणी चेटूक करत असल्यासारखं वाटलं. मी लगेच नजर दुसरीकडे वळवली. लहानपणी आईने सांगितलेली एकच पैंजण घालणाऱ्या चेटकिणीची गोष्ट आठवली. माझ्या अंगावर काटा आला. भीतीची एक लहर मणक्यातून शरीरभर पसरली. इतक्यात मागून पुन्हा तशीच पैंजणे वाजली. मी वळलो पण मागे कोणीच नव्हतं. मातीत मात्र काहीतरी चमकल्यासारखं वाटलं. ते तिचंच पैंजण होतं. आता मात्र मला भीती वाटू लागली. वडामागून पाचोळ्यात कुणाची तरी पावले वाजून गेली. मी हळूहळू चालत तिथवर गेलो पण तिथे कुणीच नव्हतं.
मी पुन्हा मागे वळणार, तोच अंधारातून एक आकृती वेगाने तरंगतच माझ्याकडे आली. मी घाबरून डोळे मिटले. आयुष्यात प्रथमच मी कशाला तरी घाबरलो होतो. माझ्या दिशेने तरंगत येणारे भूत आज माझा जीव घेणार असं वाटून मी डोळे मिटले. पण पुढे काहीच झालं नाही. जराभराने कोणाच्या तरी हसण्या खिदळण्याचा आवाज मात्र ऐकू आला. मी डोळे उघडले. वडाच्या एका पारंबीला धरून पूर्वाच खिदळत होती, अधूनमधून झोके घेत होती. जे अद्याप कुणालाच जमलं नाही ते तिने करून दाखवलं होतं. मला घाबरवून टाकलं होतं. म्हणे मी कोणालाच भीत नाही, पार दात खिळी बसली होती तुझी. मी पुरता खजील झालो होतो, पण काहीतरी बोलायचं म्हणून मी विचारलं, तू होतीस तरी कुठं, किती शोधलं मी तुला. अरे मी ना या वड्यावरच चढले होते, तिथून मस्त पाहिली तुझी गंमत. मीच चाकली काढून तुझ्या मागे फेकली. माझ्या उतरण्याचा आवाज ऐकून तू झाडामागे आलास, तेव्हा मी या पारंबीला धरून झोका घेत तुझ्यापर्यंत आले. पण किती घाबरलास रे तू. तू खरंच चेटकीण आहेस, मी खोट्या रागाने म्हणालो आणि पुन्हा विहिरीच्या कठड्याला टेकून बसलो. तीही मागोमाग आलीच, पण मी काही बोललो नाही. ए रागवलास होय. अरे मी फक्त गंमत केली, मी काही सांगणार नाही तुझ्या मित्रांना याबद्दल, आई शपथ. तिने गळ्याला हात लावला. सुंदर मुलीसोबत तुम्ही फार काळ अबोला टिकवून ठेवू शकत नाही. माझा अबोला जेमतेम 2 मिनिटं टिकला, मग पुन्हा आमच्या गप्पा गोष्टींना सुरुवात झाली. अचानक तिला काहीतरी आठवलं. मला सांग ना तुमच्या गावातल्या भूतांच्या गोष्टी. भूत? मी हसलो. गावात कुठे भूत असतात, म्हणजे मी तरी नाही पाहिलं अजून. मग आमचे आजोबा, ती अपूर्वा, एवढ्या गोष्टी सांगतात ते मुंजाच्या. अग पण नक्की ते मुंजाच करतो कशावरून? आता आजोबा सांगतात ना ती चोरांचीच गोष्ट बघ ना. पाटलांच्या वाड्यात चोरी करून त्यांनी 50 तोळे दागिने लांबवले आणि पाणी प्यायला इथे थांबले. सकाळी पाहतो तर काय, मुंजाने त्यांचे गळे चिरून धडा वेगळे केले होते. तिने कुणाकडून तरी ऐकलेली गोष्ट सांगितली. मी हसत विचारलं, तुला खरंच वाटतं हे काम मुंजाचं असेल? हो, नाही तर दोघेही एकमेकांची मुंडकी कशी काय छाटतील. मग त्या सोन्याचं काय झालं? मी पुन्हा प्रश्न केला. ते मुंजाने आडात टाकलं असं म्हणतात. तिने गंभीर होत म्हटलं. मला एकाएकी हसूच आलं. अगं वेडे, मुंजा सोन्याचं काय करणार? त्या दिवशी झालं असं की त्या दोघांनी वाड्यातून सोनं लांबवलं, पण लपवण्यासाठी आणि त्यानंतर विकण्यासाठी एका तिसऱ्याचकडे द्यायचं ठरलं होतं. तो तिसरा इथे आधीच येऊन बसला होता, पण सोनं पाहून त्याची नियत फिरली. लबाडीने त्याने दोघांना वेगवेगळं नेऊन त्यांची मुंडकी उडवली आणि मग सगळं सोनं घेऊन फरार झाला. नाव मात्र बिचाऱ्या मुंजाचं बदनाम झालं. मी स्पष्टीकरण दिलं, तिलाही ते पटलं. हो असंच असणार, तू गावचा आहेस ना, तुलाच जास्त माहीत असेल. एनिवेज मला काय, मुंजा और नो मुंजा, मी काही कोणाला भीत नाही. आणखी एक गोष्ट सांग ना, नाही तर झोप येईल. मी म्हटलं, तूच सांग, तू खूप ऐकले असशील ना. अच्छा ती गौरीची सांगू का? ती माझी फेवरेट आहे. खूप जुनी गोष्ट आहे. शाळा मास्तरांची 16 वर्षांची मुलगी गौरी अचानक कोणास ठाऊक कशी पण मुंजाच्या प्रेमातच पडली. घरातून एकटीच येऊन या आडावर त्याची वाट पाहत बसायची, बोलत बसायची. पुरीचं खूळ उमगल्यावर तिला डांबूनही ठेवलं, पण एक दिवस संधी साधून जी पळाली ती परतलीच नाही. 3 दिवसांनी तिचं प्रेत याच विहिरीत तरंगताना दिसलं.
मुंजाने अखेर तिला आपल्याकडे बोलवलाच असे लोक म्हणतात. मी पुन्हा खोखो हसू लागलो. कुणीतरी तुला चांगलंच बनवलंय असं दिसतं, मी म्हटलं. ती गोंधळून माझ्याकडे पाहू लागली. तिचा गोंधळ दूर करण्यासाठी मी खरी कथा पुन्हा सांगू लागलो. मुसळधार पावसाची रात्र, भन्नाट वारा आणि किर्र अंधार. काही क्षणांची उसंत घेऊन वीज चमकायची आणि तेवढ्यापुरती गौरीला वाट दिसायची. लगेचच अंधार दाटून यायचा, तरीही तिची अनवाणी पावलं वाटेवरून भरकटायची नाहीत. या वाटेवरून आधी अनेकदा तिचं येणं जाणं झालं होतं, पण तेव्हा असा वादळवारा नव्हता की काळजात आजच्यासारखी वावटळ नव्हती. आज तिच्या उरात जो आकांत सुरू होता तो इतर कुणाला ऐकू आला असता तर त्याला त्यासमोर हे वादळवारंही फिकं वाटलं असतं. पावसाच्या धारा आता सपासप तिच्या चेहऱ्यावर बसत होत्या. भिजलेले कपडे शरीराला चिटकत होते, पण पदर मात्र भिजूनही वाऱ्याबरोबर फडफडत होता. त्या चिखलाने भरलेल्या पायवाटेवरचे कितीतरी काटे तिच्या पावलात रुतत होते, पण तिला त्याचं भान नव्हतं. बिळात पाणी जाऊन भेदरलेले कित्येक साप विंचू त्या पायवाटेवर अगतिकतेने तडफडत असतील. तिच्या अनवाणी पायाला त्यांचा एकच दंश पुरेसा होता, पण तिला मात्र कसलीच पर्वा नव्हती. भर पावसात मध्यरात्री असं एकटीने रानातून जावं लागेल असं 5-1 महिने आधी तिला कुणी सांगितलं असतं तर तिनेच त्याला वेडात काढलं असतं. भिजलेल्या कपड्यात घरापासून इतकं दूर येणं तर सोडाच, पण उंबरठ्यावर उभं असतानाही तिनं आपला पदर नखभरही कधी ढळू दिला नव्हता. कारण ती घरंदाज मुलगी होती. अवघं गाव ज्यांना मान देतं अशा परांजपे मास्तरांची ती एकुलती एक कन्या. त्यांचा अभिमान, त्यांची इब्रत, त्यांचा जीव की प्राण. आणि ती होतीही तशीच सोज्वळ, हुशार, निरागस, तरीही बाणेदार आणि कमालीची सुंदर. एक वेळ हात कोणी कापून मागितला तर मास्तर देतील, पण गौरीवर कधी हात उचलतील तर शपथ. पण त्यांनी आज तिला एक सणसणीत कानशिलात लगावली होती. तेही एक वेळ तिने सहन केलं असतं, पण त्यानंतर त्यांनी तिच्यासाठी जे शब्द वापरले ते ऐकण्यापूर्वीच आपल्याला मरण आलं असतं तर बरं असं तिला वाटून गेलं. एकाच दिवसात आपण ज्यांच्यावर जीवापाड प्रेम केलं त्यांची दोन वेगळी रूपं पाहून तिची जगण्याची इच्छाच संपली. तिच्या सोन्यासारख्या आयुष्याचा काही दिवसातच असा चिखल व्हायला तिची फक्त एकच चूक कारणीभूत होती. तिने प्रेम केलं होतं आणि चुकीच्या माणसावर प्रेम केलं होतं. शेजारच्या गावातील दत्तूशी तिची एका लग्नात भेट झाली. हा दत्तू तिच्यापेक्षा 10 वर्ष मोठा, पण गोडगोड बोलणारा, सतत तिच्या रूपाचं हुशारीचं कौतुक करणारा. लहानपणीच गौरीची आई गेल्यावर वडिलांखेरीज इतर कोणीही तिच्याशी इतक्या मायेनं वागलं नव्हतं. त्यात तिचं वेडपट वय, ती पाघळली. गावाबाहेरच्या मुंजाच्या आडावर जिथे दिवसाही लोक जाण्यास भीतात त्यामुळे एकांत मिळतो तिथे त्यांच्या गाठी भेटी होऊ लागल्या. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रथम वेगवेगळी निमित्त काढून नंतर लपून छपून ती दिवसाआड त्याला भेटायला विहिरीवर जाऊ लागली. अशा गोष्टी कितीही लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी एक दिवस गुपित उघड होतच. त्यातही घरच्यांच्या आधी ते गावाला कळतं. मास्तरांच्या गौरीच्या प्रेमाची गोष्टही प्रथम गावभर पसरली, मग गावातीलच कुणाकडून तरी मास्तरांना कळली. मास्तरांचा स्वाभिमान गळून पडला. प्रथमच गावात चालताना त्यांची मान वाकली तरी ते गौरीवर रागावले नाहीत. आईविना पोर तिला सांभाळून घ्यायला हवं. ते घरी गेले. डोळ्यात टिपे आणून त्यांनी गौरीला समजावले. ती गहिवरली. वडिलांच्या पाया पडून तिने दत्तूचा नाद सोडण्याचे मान्य केले. आठवडाभर ती त्याला भेटायलाही गेली नाही, पण लवकरच पहिल्या प्रेमाचा विरह तिला असह्य झाला. वडिलांना दिलेले वचन मोडून ती पुन्हा वेळी अवेळी आडावर जाऊन दत्तूला भेटू लागली. लवकरच लग्न करण्याच्या अनाभाका घेऊ लागली.
आपण त्याच वेळी बाबांचं ऐकून का थांबलो नाही, का त्या वेळाच्या भरात वाहवत गेलो याचा आता तिला पश्चाताप होत होता. पण आता वेळ निघून गेली होती, तिच्या हातून अक्षम्य चूक घडली होती. ज्यांनी आपल्यासाठी अवघे आयुष्य वेचले त्या वडिलांनाच तिने फसवले होते, वचन मोडले होते, त्यांना दुःखी कष्टी केले होते. ती शिक्षेस पात्र होती आणि ती शिक्षा मृत्यूदंडापेक्षा कमी नक्कीच नसणार. म्हणूनच हा मुसळधार पाऊस, हा रोरावणारा वारा आणि हा कचकचीत अंधार कापत ती पुन्हा त्याच मुंजाच्या आडावर निघाली होती. जिथून सर्व सुरू झाले तिथेच आज तिचा शेवट होणार होता. आता फक्त काही पावले उरली, मग गौरीसह तिच्या चुकांनाही तो तुडुंब भरलेला आड आपल्या काळ्याशार पोटात जागा करून देईल. तिचे अश्रू ही पावसाच्या पाण्यासोबत तिच्या चेहऱ्यावरून ओघळत होते. अचानक आपल्या मागून कोणीतरी चालतंय याची तिला चाहूल लागली. तिने मागे वळून पाहिलं, पण पावसात भिजणाऱ्या झाडांच्या बुंध्याशिवाय फारसं काही दिसलं नाही. पछाडणाऱ्या मुंजाच्या अनेक कहाण्या तिनेही ऐकल्या होत्या, पण जीवावर उदार झालेल्या माणसाला कुठलंच भूत पछाडू शकत नाही. ती पुन्हा पायवाटेवर चालू लागली, पुन्हा भूतकाळात हरवली. महिनाभराआधी ह्याच पायवाटेवरून दत्तूचा हात हातात घेऊन ती गावाच्या दिशेने परत निघाली होती. एवढ्यात मास्तरच समोर येऊन उभे राहिले. ती प्रथम घाबरली, मग मात्र खंबीरपणे उभी राहिली. आता आणखी काय लपवायचं? पण दत्तू मात्र तिचा हात सोडवून मागच्या मागे पळाला. त्या दिवशी प्रथमच तिने जन्मदात्याच्या डोळ्यात आग उसळताना पाहिली होती. ती त्यांच्या मागोमाग घरी आली. मास्तरांनी शेजारच्या गावात जाऊन दत्तूची पूर्ण कुंडळीच काढून आणली होती. कामधंदा करत नाही, बिडी काढीचं व्यसन आहे, मिळाली तर दारूही ढोसतो, घरच्यांचं ऐकत नाही, गोडगोड बोलून पोरी फितवतो, टगेगिरी करतो, एकही लक्षण धड नव्हतं. अशा मुलाला कोणता बाप आपली सोन्यासारखी मुलगी देईल? हे सगळं त्यांनी गौरीला सांगितलं. पण कधी गावची वेसही न ओलांडणाऱ्या गौरीला हे सगळं कसं ठाऊक असणार? तिचं मन त्याच्याबद्दल दूषित व्हावं म्हणून तेच काहीतरी खोटं दत्तूबद्दल सांगत आहेत असा आरोप तिने बापावर केला. आणि त्यावेळी पहिल्यांदाच मास्तरांनी तिच्यावर हात उगारला आणि घराच्या चार भिंतीत तिला कोंडून ठेवलं. अचानक वीज चमकली आणि त्या निमिषभरात कोणीतरी आपल्यासमोर उभं आहे असं तिला वाटलं. ती दचकली, अंगावर शहारे उमटले, तिची पावलं थबकली. पण लगेचच पुन्हा एकदा वीज लखातील आणि आता समोर कोणीच नव्हतं. पुन्हा एकदा मन खंबीर करून ती चालू लागली. आता तो आड तिच्यापासून हाकेच्या अंतरावर होता. आत्मघाताचा क्षण जवळ येत होता तसतसा तिच्या डोळ्यांसमोर कालचा दिवस स्पष्ट उभा राहिला. संधी मिळताच ती घरातून पळाली होती. दत्तूच्या घरी जायचे, तिथल्याच देवळात त्याच्याशी विवाह करायचा, इथे कधी परतायचेच नाही, सुखाने राजाराणीचा संसार करायचा. अशी स्वप्ने सजवत ती दत्तूच्या घरासमोर उभी राहिली खरी, पण तिथे तर चक्क मांडव सजला होता. दत्तू आणि त्याच्या नववधूवर मंगलाष्टकांच्या सुरात अक्षतांचा वर्षाव होत होता. हे पाहून ती खवळली. तिने दत्तूला वेदीवरून ढकलून दिले, त्याची बाशिंगे खेचली, त्याच्या थोबाडीत लगावण्याचा प्रयत्न करू लागली. जमलेले वऱ्हाडी आव असून हा तमाशा पाहत होते. दत्तूने तर गौरीला ओळखायलाही नकार दिला. काहीतरी गैरसमजातून ही मुलगी इथवर पोचली असेच सोंग त्याने आणले.
उपस्थितांपैकी बऱ्याच जणांना दत्तूची कारस्थाने माहीत होती. त्यांनी गौरीलाही ओळखले होते, पण कुणीच काही बोलले नाही. रडत भेकत दत्तूच्या नावाने बोटे मोडत गौरी गावी परतली. तिचा हा अवतार पाहून लोक चर्चा करू लागले, हसू लागले, मास्तरांचे संस्कार वाया गेल्याचे म्हणू लागले. इथे दत्तूचे पितळ उघडे जरी पडले असले तरी मुलीकडचे गरीब होते. जमीन गहाण टाकून हुंडा जमवला होता. आता लग्न मोडले तर पुन्हा जमणे कठीण म्हणून दत्तूच्या चुकांवर पांघरून घालत मुलीचे लग्न लावलेच. घरातून पळून जाऊन गौरीने दुसऱ्याच्या लग्नात जो तमाशा केला त्याची हकीकत लगेचच अवघ्या पंचक्रोशीभर पसरली. मास्तरांना तोंड दाखवायला जागा उरली नाही. घरी येऊन त्यांनी आपल्या मुलीला गुरासारखे बदडले, घर सोडून चालते होण्यास सांगितले. गौरी दिवसभर रडत बसली, पण तिच्याकडून चूक घडलीच होती. तिने पातक स्वीकारले. अंधार पडताच घराबाहेर पडली, तेव्हाच हा प्रपातासारखा पाऊस सुरू झाला. ती आडाच्या आता अगदी जवळ पोचली होती. आता धावत जाऊन ती त्या तुडुंब भरलेल्या काळ्याशार विहिरीत स्वतःला झोकून देणार, इतक्यातच कुठून तरी तो भूतासारखा समोर आला. गौरी दचकलीच, तिची पावले थांबली, त्याचवेळी वीज चमकली. त्या निमिषभरात तिने पाहिलं तो कुणी भूतबीत नव्हता, तर एक माणूसच होता. एक तरुण, अवघा 20-21 वर्षांचा, पूर्णपणे भिजलेला. ती त्याला बगल देऊन पुन्हा आडाकडे धावली, पण अतिशय चपळाईने त्याने पुन्हा तिला अडवलेच. कोण आहेस तू? काय हवंय तुला? निदान सुखानं मरू तरी द्या. मी कोण ते यावेळी महत्वाचं नाही, पण तुम्ही आडत उडी टाकलीत तर मीही तुमच्या मागोमाग उडी घेईन. मला पोहता येत नाही तरीही, कारण डोळ्या देखत कुणाला मरताना बघूनही काहीच केलं नाही हा सल मला आयुष्यभर टोचेल, त्याने खंबीरपणे म्हटलं. गौरीचा नाईलाज झाला. इथेच कातळावर बसून ती बराच वेळ रडत राहिली. पावसाचा जोर हळूहळू कमी झाला, तसं तिचं आक्रंद नाही. तोपर्यंत तो एका निश्चल मूर्तीसारखा तिच्या आणि विहिरीच्या मध्ये उभा होता. ती सावरलेली पाहून तोही तिच्या शेजारीच थोडं अंतर राखून बसला. पाऊस एव्हाना पुरता थांबला होता. आकाशही निवळलं, ध्रुवतारा दिसू लागला. तिकडे पाहत तो म्हणाला, बघा, रात्रभर थांबणार नाही असं वाटत असतानाच कसा अचानक निघून गेला. दुःखांचंही तसंच असतं, एकदम वादळासारखी चालून येतात, आयुष्य उद्ध्वस्त करतात, होत्याचं नव्हतं करून टाकतात. आपण आपल्या जागी पाय रोवून उभं राहायचं असतं, कधीच कुठलं वादळ कायमसाठी येत नाही. गौरीने काहीच उत्तर दिलं नाही. अजूनही ती मुसमुसत होती. भिजलेल्या कपड्यांमुळे आता ती थरथरत होती. त्याने लगेचच आपली घोंगडी घट्ट पिळून तिला पांघरायला दिली. तिला थोडी ऊब मिळाली. तिला तिच्या वेदनांचा विसर पडावा म्हणून त्याने थोडं आपल्याबद्दल सांगायला सुरुवात केली. तो नवे गावात राहायचा आणि तिथून 5 मैलांवर रानात असलेल्या लाकूड फॅक्टरीवर कामाला जायचा. वडिलांचे छत्र लहानपणीच हरवले होते. थोडी जमीन होती ती भाऊबंदकीत गेली. आता आई आणि 2 लहान भावंडांसाठी तो एकच आधार होता. जगण्याची गरज त्याच्यापेक्षा इतर कोणाला चांगली ठाऊक असणार. रोज 10 मैलांची तंगडतोड करत रानात उडमिलपर्यंत जायचे. तिथेही पुन्हा लाकडे फोडण्याचे अंगमेहनतीचे काम करायचे. त्या बदल्यात त्याला दिवसाला 2 रुपये रोज मिळायचा. त्या 2 रुपयांवर 4 जीव जगत होते, तरीही तो खुश होता. कुणावर काही उपकार किंवा कुणासाठी त्याग केल्याची भावना त्याच्या बोलण्यात डोकावत नव्हती, कारण ज्यांच्यासाठी तो खपत होता तेच त्याच्या जगण्याचा आधार होते. गौरीला उमगले, हेही प्रेमच, किंबहुना हेच खरं प्रेम. निरपेक्ष, निरागस, निरालस, प्रेमाचं यापेक्षा पवित्र रूप असूच शकत नाही. खरंच आपलं चुकलं. ज्यांच्यासाठी प्रेमाची प्रत्येक मोहर खर्ची घालावी असे जन्मदाते असतानाही आपण चुकीच्या माणसावर प्रेम करून उलट त्यांनाच दुखावलं, मान खाली घालायला भाग पाडलं. पण आपण ही चूक सुधारायची. पुन्हा घरी जायचं, त्यांचे पाय धरायचे, ते माफ करतील, त्यांच्या आज्ञेत राहायचं आणि काहीतरी असं करून दाखवायचं की पुन्हा एकदा त्यांची मान अभिमानाने ताठ झाली पाहिजे. आत्मघाताची इच्छा कधीच मरून गेली होती.
एक चूक निस्तरण्यासाठी दुसरी मोठी चूक करणं म्हणजे महापाप. आयुष्य पुन्हा घडवायचं तिने निर्धार केला. तिने आपल्यासमोर बसलेल्या त्या तरुणाकडे पाहिलं. आता पहाट होत आली होती, थोडंफार दिसूही लागलं होतं. अंग मेहनतीचे काम करून पिळदार शरीरयष्टी कमावलेला तो एक देखणा तरुण होता. दिवसभराच्या कष्टाने, पावसात भिजल्याने आणि रात्रभर तिच्याशी बोलत बसल्याने त्यालाही आता पेंग येत होती. त्या आगंतुक अनोळखी तरुणाने तिला जगण्याची नवी उमेद दिली. वादळ वाऱ्याने पछाडलेल्या त्या भयप्रद रात्री तो जणू एक देवदूतच बनून आला होता. त्याच्याविषयीच्या कृतज्ञतेने तिचे डोळे भरून आले. त्याला काहीतरी द्यावं अशी उत्कट इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. पण तिच्याकडे देण्यासारखं होतंच काय? तिने आपल्या पायातील एक पैंजण काढलं, कातळावर बसून डुळक्या घेणाऱ्या त्या देवदूतापुढे ठेवलं. समोरच भिजलेल्या मातीत बोटाने एक ओळ रेखाटली आणि पुन्हा घराच्या दिशेने निघून गेली. लख उजाडल्यावर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला. तेव्हा तो अचानक उठला, समोर गौरी नाही हे पाहून बावरला. पण लगेचच त्याची नजर व्यवस्थित घडी करून ठेवलेल्या त्याच्या घोंगडीवर गेली. त्यावरच तिने ते चमकदार नाजूक पैंजणही ठेवले होते. मातीत सुंदर अक्षरांनी गिरवलेला संदेशही दिसला. तुमच्यामुळे खरं प्रेम काय ते उमगलं. जीवन खूप सुंदर आहे गौरी. ते वाचून समाधानाने स्वतःशीच हसत तो आपल्या घराच्या दिशेने निघाला. ही गोष्ट इथेच संपली असती तर जगातील एक अजरामर सुकांतिका ठरली असती. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. पश्चातापाचे अश्रू घेऊन आत्मघाताच्या दारातून पुन्हा घरी आलेल्या आपल्या लेकीला मास्तरांनी मोठ्या मनाने माफ करून टाकलं. गौरीनेही पुन्हा घर आणि शिक्षणात लक्ष गुंतवलं. सरकारी परीक्षा देऊन कलेक्टर व्हायचे आणि बाबांना पुन्हा रुबाबाने गावात फिरताना बघायचे असा तिने दृढ निश्चयच केला. रात्रंदिवस अभ्यास करू लागली. मुळातच ती हुशार आणि आता कठोर मेहनतीचे निर्धाराचे पाठबळ. ही मुलगी आता काहीतरी करून दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही हे गावकऱ्यांनी ओळखले. पुन्हा एकदा मास्तरांच्या डोळ्यात तिच्याबद्दल कौतुक दिसू लागले. पण गौरीच्या डोळ्यात मात्र कलेक्टर होण्याच्या स्वप्नासोबतच आणखी एक स्वप्न तरळत होते. आपल्या जगण्याला नवी दिशा, नवोन्मेष देणाऱ्या त्या अनामिक तरुणाशी लग्न करण्याचे स्वप्न. त्या दिवशी तिच्याही नकळत त्या देवदूतासाठी आपल्या पैंजणासोबत ती आणखी एक गोष्ट ठेवून आली होती, तिचं मन. तो पुन्हा एकदा तरी भेटावा म्हणून ती वेळ मिळेल तेव्हा या आडावर येऊ लागली. तिने त्याला त्याचं नावच विचारलं नव्हतं. फक्त तो इथल्याच कुठल्या तरी वाटेने मिलवर येत जात असेल तेव्हा कधीतरी गाठभेट होईल या आशेवरती दिवस ढकलू लागली. पण तो परतलाच नाही. गौरीच्या जीवाची पुन्हा तडफड होऊ लागली. पण यावेळी ती खचणार नव्हती की बाबांना दिलेले वचनही मोडणार नव्हती. ती घर सांभाळायची, मास्तरांची काळजी घ्यायची आणि वेळ मिळेल तेव्हा या आडावरच येऊन अभ्यासात गुंतून पडायची. अभ्यासाचाही कंटाळा आला की याच आडाच्या कठड्याला टेकून आतल्या काळ्याशार पाण्याकडे पाहत बोलत बसायची. तो देवदूत इथेच आपल्यासोबत आहे असे मानून आपल्या मनाचे गुज त्याला सांगत बसायची. रानात गुरे राखणाऱ्या लोकांनी हे पाहिले. त्यांना वाटले गौरीला वेड लागले असावे. मास्तरांनाही हे कळले. तीन चार वेळा गुपचूप त्यांनी तिचा पाठलागही केला. पण पोर आडावर येऊन फक्त अभ्यासच करते आणि कुठल्या तरी काल्पनिक व्यक्तीशी बोलत बसते हे पाहून त्यांचेही मन गहिवरले. कलेक्टरच्या परीक्षेचा दिवस जसजसा जवळ येत होता तसतशी गौरीची घालमेलही वाढली. परीक्षेसाठी तालुक्याच्या गावाला जाऊन 10-15 दिवस राहायचं होतं. मास्तरांनी तशी सोयही करून ठेवली होती. पण जाण्याआधी एकदा, फक्त एकदा त्या तरुणाला भेटावं म्हणून गौरी आतुरली होती. तालुक्याला निघण्याच्या एक दिवस आधी गौरी प्राण डोळ्यात आणून त्याच्या एका भेटीसाठी तडफडत घाईगडबडीने आडावर निघाली. आड मोठा असला तरी आसपास वाढलेल्या हिरवाईमुळे जवळ गेलो तरी दिसत नसे. त्या दिवशी आडापासून अवघी काही पावलं दूर असतानाच तिला आडात जोराने काही पडल्याचा आवाज ऐकू आला. तोच तर नसेल. गौरी धावतच सुटली. त्याला पोहता येत नव्हतं, त्याने तसं सांगितलंही होतं.
तिने कुठलाही विचार न करता सरळ आडात उडी टाकली. तिला तरी कुठे पोहता येत होतं. त्या काळ्याशार गहिऱ्या पाण्यात तिने जी उडी मारली ती पुन्हा वर आलीच नाही. तिसऱ्या दिवशी तिचं शव त्या आडाच्या पाण्यावर तरंगताना कुणाला तरी दिसलं. अतिशय जुनाट झालेल्या आडाच्या कठड्याचा एक भागही पाण्यात कोसळला होता. लोक म्हणतात मुंजाने तिला पाण्यात ओढून घेताना तो ढासळला, पण खरं तर त्या ढासळलेल्या कठड्याच्या आवाजानेच तिचा घात केला होता. खरं कधी लोकांना कळलंच नाही आणि मुंजाच्या नावावर आणखी एक बळी नोंदवला गेला. पूर्वा खूप लक्ष देऊन ही गोष्ट ऐकत होती. तिच्या डोळ्यात किंचितसे पाणीही आलेले वाटत होते. मी असते ना तर त्या दत्तूला चांगलाच धडा शिकवला असता. त्याला ही शिक्षा मिळालीच. गौरीच्या आयुष्याची वाताहत करून त्याला हे संसार सुख लाभले नाहीच. त्याच्या पहिल्या बायकोला वेड लागले, दुसरीने शुल्लक भांडणावरून स्वतःला पेटवून घेतले, तिसरी भलत्याचाच हात धरून पळून गेली. दत्तूने हे स्वतःला मग नशेत झोकून दिले. एका रात्री इथेच येऊन त्याने त्या वडाला गळफास लावून घेतला. तिथेच तू मघाशी सूरपारंब्य खेळत होतीस, मी म्हटलं. तिने घाबरून हात चोळले, एक मोठा उसासा घेतला. तीन वाजून गेले असतील, 5 वाजता अपूर्वा येईल आपल्या गाडीवरून मला घ्यायला. माझेही मित्र येतीलच की आता, पैज जिंकली म्हणायची आपण, मी खुशीत म्हटलं. मुकुंदा, तुमच्या पैजेबद्दल सांग ना काहीतरी. मी आमच्या पैजेची सगळी हकीकत तिला थोडक्यात सांगितली. ते ऐकून ती म्हणाली, अशीच एक गोष्ट आधीही घडली आहे. माझे आजोबा सांगतात त्यांचीही एका मित्राबरोबर अशीच पैज लागलेली. तोही एकदम धाडसी आणि बिंदास्त होता, अगदी माझ्यासारखा. रात्रभर आडाजवळ राहून दाखवतो म्हणून रानात राहिला. सकाळी जाऊन पाहतात तर गायब. सगळीकडे शोधलं पण कुठेच सापडेना. शेवटी 2 दिवसांनी या आडातच त्याचं शव तरंगताना सापडलं. गौरीच्या भूतानं आपला प्रियकर समजून त्याला ओढून घेतलं असं म्हणतात. तिची ही गोष्ट ऐकून तर मला रागच आला. खोटं बोलतोय तो धोंड्या, मी एकदम उसळून म्हणालो आणि खरी हकीकत सांगू लागलो. पैजेनुसार त्या मित्राने रात्र आडाजवळ काढली, पण पहाट झाली तरी मित्रांचा पत्ता नव्हता. एकटं गावात जावं तर आपण आडाजवळ थांबलोच नाही म्हणून ते शंका घ्यायचे. त्यामुळे इथेच थांबून तो वाट पाहू लागला, पण हळूहळू झोप अनावर झाली. विहिरीच्या कठड्यावर टेकला आणि जांभया घेऊ लागला. डोळे मिटत आहेत असे वाटत असतानाच अचानक झाडामागून हे तिघे प्रकटले आणि मोठ्याने भॉ केलं. विहिरीच्या कठड्याला टेकून बेसावधपणे डुलक्या घेणारा मित्र एकदम दचकून उठला, पण त्याचा तोल गेला. सरळ आडात कोसळला. त्याला पोहता येत नव्हतं, कुणालाच येत नव्हतं. त्यांच्या देखत त्यांच्याच नादानीमुळे बिचाऱ्याचा जीव गेला. पण आपल्यावर बालंट नको म्हणून ते गुपचूप माघारी फिरले. दुसऱ्या दिवशी मुद्दाम शोधत इथे आले आणि तरंगणारं शव बघून मुंजाच्या नावाने गौरीच्या नावाने मुद्दाम आवाई उठवली. पक्का खोटारडा आहे तो धोंडू. तुला काय माहिती, तू होतास का तेव्हा इथे हजर? हजर? अगं तो मीच आहे. आज 70 वर्ष झाली मला इथे बुडून, पण कधी मुंजाने कुठल्याही माणसाचा जीव घेतलेला मी तरी पाहिला नाही. माणसंच माणसांचा जीव घेतात किंवा आपल्या चुकीने मरतात. आळ मात्र बिचाऱ्या मुंजावर येतो. मी एकदम बोलून गेलो. हे ऐकताच तिचा नूर पालटला. तिच्या चेहऱ्यावरचे तेज मावळले. पुन्हा एकदा ती माझ्या कपड्यांकडे संशयाने पाहू लागली. मुठीतल्या कळकट चण्यांकडे विचित्र नजरेने पाहिले आणि माझ्याकडे पाठवळवून सैरावैरा धावत सुटली. मीही तिच्या मागे धावलो. अगं थांब, घाबरू नकोस, अंधारात वाट चुकशील तरी ती ऐकेच ना. शेवटी अंधारात ती एका बांधाला धडकलीच आणि मागच्या मागे कोसळली. मागे एक तीक्ष्ण दगड जमीन फाडून बाहेर आलेला होता. तो कवटी फोडून तिच्या डोक्यात घुसला. काही क्षण तडफडून ती शांत झाली. मी तिच्याजवळ गेलो, तिचे मनगट हातात घेतले. नाडीचे ठोके आता शांत झाले होते. स्वतःशी चुकचुकत मी उठलो.
आता जे घडलं तो एक अपघात होता, पण उद्या लोक येतील आणि नाव बिचाऱ्या मुंजाचं घेतील. किती अंधश्रद्धाळू असतात हे लोक. पहाटेला आता फार अवधी उरला नव्हता, कुणी यायच्या आधीच मी आडातल्या माझ्या पाण्यातील घरात गायब झालो.